सलगर वस्ती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संपत पवार व सहायक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे निलंबित। मुरुम चोरीच्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी 7.5 लाख रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी सलगर वस्ती पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक संपत नारायण पवार व सहायक पोलीस निरीक्षक रोहन पंढरीनाथ खंडागळे या दोघांना निलंबित करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी दिले। तक्रारीविरुद्ध सलगर वस्ती पोलीस ठाण्यामध्ये मुरुम चोरीचा गुन्हा दाखल होता। या गुन्ह्यामध्ये त्यास अटक न करण्यासाठी तसेच जप्त करण्यासाठी नेलेली वाहने सोडवण्यासाठी पोलीस निरीक्षक संपत पवार व सहायक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे या दोघांनी 10 लाख रुपयांची लाचीची मागणी केली होती। तडजोडीअंती 7.5 लाख रुपये स्वीकारत असताना खंडागळे यास लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने रंगेहात पकडले। त्यानंतर पोलिसांनी पोलीस निरीक्षक पवार यांनाही ताब्यात घेतले। या प्रकरणी दोघांवर फौजा चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। याची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी दोघांना पोलीस सेवेतून निलंबन करण्याचा आदेश दिला आहे।